गणपतये नमः। दक्षिणास्य समारंभा शंकराचार्य मध्यमा अस्मदाचार्य पर्यंता स्मर्या गुरुपरंपरा श्रुती स्मृती पुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्य कृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदं भागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। परिज्ञानाश्रम श्री गुरु शंकर परिज्ञानाश्रम शंकर सद्गुरु केशव वामन कृष्ण पांडुरंग आनंद परिज्ञान गुरु सद्यो जात शंकर सद्गुरु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ओम शांति शांति शांति। गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्वं मे रघुनन्दन। गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्व हि माझा रघुवीर सद्गुरु ते मला वाटते अंतरी वसावे तुझ्या दास बोधासी बोधवावे अपत्या परिपाववी प्रेम ग्रासा महाराज या सद्गुरु रामदासा महाराज या सद्गुरु रामदासा हे सद्गुरु राया कीर्तनी ये रे सद्गुरु राया हे सद्गुरु राया कीर्तनी रे सद्गुरु राया। अवधूत चिंतन श्री गुरुदेव। सर्व श्रोते जनांक नमस्कार समर्थांक श्रीरामाक सर्वांक नमस्कार करतना आमच्या समर्थ संप्रदायाक चित्रापूर सारस्वत गुरु परंपरेक सर्वांक नमस्कार करून आयचे उपन्यासा सुरू करूया। आज पहिले मना श्लोक 147 आणि तुले कालचं श्लोक धोरण 146 श्लोक धोरण शेवटची लाईन एक सूर झाल्या मना संत आनंत शोधून पाहेल। पहिले श्लोकांत सांगितले दिसे लोचनी ते नसे कल्प कोडी अकस्मात आकारले काळ मोडी पुढे सर्व जाईल काही न राहे मना संत आनंत शोधून पाहे। आता हे ऐकन पडे चिके मनाक दुःख जाता म्हळ्यार कल्ले आम्ही करू गेल तरी ते काळ मोडच अस कल्ले करची तरी अशी कळवे जाले हांगा आता दुसऱ्या हांचं समर्थ सांगता ती की तशी ना तें जरी गेल्ले तरी तांतूल कलकी वर्ता कशी तुटे ना चळे ना ढळे ना सदा संचले मीपणे ते कळेना तया एक रूपासी दुजेन साहे मना संत आनंत शोधून पाहे। हे सदा संचलेलंच नाही संचल सगळीकडे व्याप्त झालेलं असं भरलेलंच पहिले शांतताने सारे काही न राहे जे जे तुम्ही करता ते सगळे बच्चेस जे उत्पन्न झालंय जे दिसता डोळ्यांक कल्पकोडी किती कल्पन कराती किती उपाय कराती त्यां तुम सेव करू जायना त्या वत्ताची केना पुणे अकस्मात आकारले काळ मोडी झाले हांग ते सांगता ती पण एक वस्तू जी असं तुम्ही बरे कार्य केले निरपेक्ष ते जे चांगुलपण असं त्या कार्य करताना तुमका जो आनंद मिळत असं तो आनंद तशी वर्ता तो तुटे ना चळे ना ढळे ना सदा संचले मीपणे ते कळेना मीठ उदकांत करगयल्यारी
मिठा उद्दा तयार जाता. साखर उदकान कळलेली साखरे उद्दा तयार जाता, साखरे पाक तयार जाता. हा, तर ताजी रूप बदलता ती सगळं बदल जाता. पण ताजी जे मिठशेपण असत ते ताजी जी गोडसाण असत ती साखरेन ती तीच आशिल्ली, साखरे उदकान तीच असता, माहिती की ना. तशी हे जे परब्रह्म असत सगळे दृश्य सृष्टी हे संचल्या संचल्यामुळे सगळीकडे एक जात भरल्या एकल्याक. जशी गोल चपाती म्हणे गोल जाता इकडे उंड म्हणे गोड आणि गोळ म्हणतात मग चल अम्मा त्या गोळ आणि गोड उंडे करीन. तशी गोडच आणि गोल ताजी गोल साडी आस पळय ती गोल साडी ज्या भावान असत तो ना जायना कळले, तो फुट्ट ना ती, तो तुट्ट ना ती, तो हल्ल ना थंगा काही वच ना ती. आणि ढळ ना ती ना जायना ती. इत्याक तरी त्यो हे असती कले निराकार निर्गुण असत. ह्यो ज्या भावन असती निर्गुण निराकार असत तो एक अनुभव असत. आणि अनुभव आशिल मी ती तो ना जायना आणि तो दुसऱ्यांक सांगू काय जायना. व्यासोच्छिष्टम जगत सर्व म्हणतात. इथे म्हणजे व्यासाने इतलं ग्रंथ बरेल्या ती आणि जे जे कव्हर केल्या महाभारतान इतकं सगळं कव्हर केलं. गीते महाभारतान ते एक प्राण भाग म्हणून गीत येतात मध्याकची. पण त्या गीतेने सगळं जग आणि ब्रह्मांड व्याप्त केलं गीते ज्ञानाने. ते त्यांनी म्हणतात की व्यासाने हँडल करणे शिकवले ना कारण सगळे कोण पडल्या म्हणाली उष्टी झाल्या जगत सगळं उष्टी झाल्या कशी झाले एकच व्यासागल सुद्धा इतकी कुवत नाशिली की त्या परब्रह्माच्या लेंदींसाठी. तसे त्या परब्रह्मसने सदा संचले मी पण ते सगळं होतले. व्यास गेलो ऋषी मुनी गेले सगळं व्यास हे म्हणतात आम्ही कल म्हणतात ती थोड जण चिरंजीव असती झाले रे. चिरंजीवत्व जे असं चिरंजीवत्व चिरंजीव अशील सुद्धा सगळं कल्पांता वेळा बच्चा पाव असत झाले. चिरंजीवत्व जे गेले त्या खंय वच ना ते फुट्ट ना ते तुट्ट ना म्हळ्यार थुंट ना ते चढ ना म्हळ्यार हाल ना डेविएट जायना आणि ढळ ना म्हळ्यार ना जायना सदा संचले. तरी ते आमकां कले दिसना तरी मी पण आम्ही ते दिसना. मी पण म्हणकी मन आयले मनांतले कल्पना आयल्यो मनांतले सुख दुःख आयली आमगेल मूड्स आयले. यो आत्ता म्हाका मूड ना बा मुडमुड के ना देख मुडमुड के म्हणे कलकी सिनेमा पद अशी तशी आमगेल हांगा कले बार प्रमोशन हे ते असता एफिशियन्सी बार म्हण ताजे प्रमोशनाचे हे असताले. तरी एक बार मुडके देख म्हण म्हणतात कडे बार बार मुडके देख म्हण. तशी त्या मुडसाचेरी एक्झामिनर सांगेल मुडस आणि कॅन्डिडेट सांगेल मुडस हाच जे परिणाम अवलंबून असतात. झाले हे तशी नाही हे मी पण अर्थान सगळे हा कोण केस हा इतका अभ्यास केला म्हाका प्रमोशन मेळपाची ही अपेक्षा. त्यांनी ती जे कल्ले तांतुले भाव असणे तो ना जाता. प्रमोशनांतले एक नमने चॅलेंज असं होय की नाही. तर त्या घेऊन आम्ही ते हे करतात. कॉन्फिडन्स हे पळोवचे जायना. कॉन्फिडन्स दिसत बाय दिसना तागल हांथान आमकां प्रतीत येता पण ते पळोवच्या गेल्या दोळ्या दिसना हाता स्पर्श जायना कान्ना आयकना कलेना जाल्यार ते थंय आसत. जे हे भाव भावना असती तेवय हांव नाही ताज्याय परे ते परब्रह्म ताका भाव भावनांची कल्लोळ सुद्धा काही ना. असं म्हळ्यार असं जाल्यार हांव म्हणले न्ही ती आमकां तें कळना. तरी ते म्हळ्यार आमी कल करता तेमीत कल जाता या एक रूपासी दुजे आहे. आता आमकां हांगा विंड पायप आणि फूड पायप लागलागी असत चुकून खातना म्हणटा सुस्त्र वचुले म्हण. सुस्त्र वचून म्हळ्यार कल जाता की जे फूड पायपांत वचता ते चुकून विंड पायपांत वचले म्हणजे लक्ष दुसरीकडे गेले आणि कशी कोणी खाली बघ. तरी कल जाता ताबडतोब ते भायर पण होता खांकून ते भायर पड आसतली मस्त खांक येता शिंक येता तेका मागशेक नांकांतल्यान सुद्दां कण भायर पडटा. हो अनुभव येता आमकां कल्ल्या म्हळ्यार ती फॉरेन बॉडी
जाता ते विंड पायपान तू विंड मात्र वचका तशी परब्रह्मांतू दुसरी खाली आईल की ते भायर उडयता भायर उडोवन चडटा तांकां सहन जायना परब्रह्माक आणि भितर वचूक जायना ते सगळे भायर दवरका लागता तशी तेमी कलकरी हे तू अगदी निराश जाऊ नका सगळं वत्तल हे म्हणून निराश जाऊ नका इत्याक तर तांतूल बरेपण तांतूल चांगुलपण तांतूल आनंद तांतूल समाधान तांतूल मनशांती मन नाचते फक्त शाश्वत शांती शांत शांत ते खंय वचना ते संतांगल संगत करी कल्या म्हळ्यार संतच ते संतस आणि हे शाश्वत समाधान कोणाले असतं की तांकां आमी संत म्हणटात आम्ही षड्रिपूंचो अंत केला म्हणून ते संत आणि तांचल्यान हे संत म्हळ्यार सतत आशिल्ले शाश्वत आनंत आदिना अंत ना ताका तसले हे अनादि कालापासून चलणे आणि कायम रावचे ब्रह्म हे ब्रह्मांड खंय वतली कल जातली गोतना ते सगळे वच्चेंचे काही मना कल्पकोडी विचार केला तर ते कल्पन केलं तर ते वच्चे वेळा वच्चेंचे पण ते कल्ले वरता तरी हे परब्रह्म जे असत हे सतत रावचे वरचे कळलं नाही हे तांणी सांगले हा इथे म्हणारी मी पण आम्ही ती कळना आणि मी पण भायर पडले शिवाय आमकां तांतू प्रवेश मेळना नो एडमिशन विदाउट परमिशन काही तसे परब्रह्माला परमिशन ना गुरु तत्वाला परमिशन ना पण गुरु अशें सती ते पाप एकेकड्यान कशी भायर येवन परब्रह्मांतान भायर येवन आमचे खातीर तोंगू देवन येवन आमकां गायड करतात समा तपासून पळय तुगेलो आई कार्ड पळया कशें हें आसलें तें आसलें आधार कार्ड हाडलें पॅन कार्ड हाडलें सगळें तपासून पेटयतात न्ही मुखारी तशी तुगेल मी पण खंय खंय आयल्या पळोवया अशी ताजी परीक्षा सद्गुरू घेतात आणि सम एलिजिबल आशिल्ल्यांक भितर ताण भरतात कडेन ताका कळटा यो यो कसलें हें आणि कडे गुरुल्या पळयल्यार कळ्ळें गुरु तांगेल चेहर अशी दिसनाची पण एक नमुन्याचे प्रत्येकाक विंगड आपापल्या प्रकृती मानाप्रमाणे आमकां आतां जे अनुभव येता एकल्याक शांत दिसता एकल्याक जस्ट अटर ब्लिस खुशीची कसले करता म्हूण दिसना बस थंयची राब्या आणि कल्ले नाका भायर पडची नाका अशी हा कोण कोणा शांत दिसता कोण हें दिसता कोणाक खुशी नांच्या म्हूण दिसता कोणाक आनीकल करता म्हूण दिसता जाल्यार शेवटी ते तत्वाची आमकां मोग करता कुरवाळटा तांगेल खुशी दाखयता हा आणि एक करून घेता तरीके आमी म्हणटा गुरुवर आम्ही तुमच्यात एकच असत तरीके कृतज्ञता कल्ल वरता तरी कृतज्ञता ही पण एक भावना ती भावना मात्र वरता आणि त्या गुरुतत्व आमकां परत भायर ढकलता वचात एक विंगडाची ट्रान्सफॉर्मेशन करून जशी आता हा जे मातीच माठ असत तांकां आमी धग उजत म्हणून थंड उद्दा भोवन दवरून थंड वस्त्र अशी पांघरयतात गांवांत तशें आसता ते थंड वस्त्र तांतूले उदक इवॅपरेट जाता भितर उदक थंड जाता फ्रिजा उदक त्या वेळार फ्रीज खंय आशिल्ले तशी जाल्यार चिक्के कले हें जालें कले स्फोट जालो कले जाले कोणाला हात जरी लागलो ते फुट्टा आणि कसली फुट्टा मातीचे हे भूकंप आनी जाल्यार वणकी पडटा ती बिल्डिंग पडटा ती जाल्यार माती खंय वता माती थंय आसता न्ही तशी ती माती सुद्दाय वच्ची पण तांतूळ तें जे मूळ परब्रह्म मूळ तत्व जे तें खंय वचना ज्या हातूंतल्यान हें सगळें निर्माण जालें तें खंय वचना तें तशी रावचें अशी तो आतांचो तुटेना चळेना ढळेना सदा संचले मी पण ते कळेना खरी गोम कले मी पण कशें घालोवचें तें आतां दासबोधांतूं तांणी दिल्या आमी सांगन नम्यान सांगता बैसना तया एक रूपासी दूजे न साहे मना संत आनंत शोधून पाहे सगळे आमगे साधना मी पण घालूंचे खातीर जाल्यार म्हळ्यार मी पण जशी परब्रह्म सगळीकडे समसंचल्याने तशें मी पण आमगे देह मन चित्त अहंकार आमगे इंद्रिय
आमगेल भाव भावना, आमगेल रीत, आमगेल गुण, आमगेले व्यसन सगळे हक्क व्याप्त जाऊन ते मी पण वरल्या. त्यांनी ती साधन केलेस का की मी पण कशी घालवची, त्या प्रपंच कोण मी पण घालायच्या. प्रपंच कोरची ही खरी साधना. इथे म्हळे चाटे कोचिंग क्लास काही आता कोणाला ऍड दिवच्या पैसे हंगा झालं रे. एक एक अशी कोचिंग क्लासेस असतात ती नित्य परीक्षा असतात आणि अचानक परीक्षा पावलो पावली परीक्षा. द स्टुडंट शुड बी एबल टू गिव्ह द एक्झाम एनी टाइम, रेडी टू गिव्ह. तशी परीक्षाची मुखार येतात, चॅलेंजेस मुखार येतात, सांगता नसतात अनपेक्षित अशी झालंय का तशी झालंय का तशी झालंय अशी झालंय. आणि इट डिपेंड्स म्हणून त्यांनी ती सतत अभ्यास करता लागतात. एकल्या खान बर नव्हे तशी केले रे. वी आर ऑन अवर टोज. आम्ही एकदम अलर्ट. ही शुड बी अवेअर ऑफ व्हॉट इज हॅपनिंग अराउंड अस. नुसते पेपर वाचून ज्ञान जाय ना. हा नुसते संतांना सहवासांत राबून राबल्यार जाता पण केन्ना आमचे निधिध्यास असले. श्रवण मनन निधिध्यास. निधिध्यास म्हणा कल्ले श्रवण मनन केल्या नंतर हा ताजे हे निजध्यास म्हणारी मग स्वतः कल्ले ताज म्हाका ध्यास लागता जाल्यार मागीर निधिध्यास म्हणजे जे केल्ले हांव तांणी समर्थांनी सांगले, गुरूंनी सांगले ते कोण पणचे प्रॅक्टीस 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 तर करतना ते चॅलेंज. आणि ते केन्ना प्रॅक्टीस जाता अडथळ्याला मात्र जात नाही. तुम्ही वचून कोणे त्यांनी टिकल जाता. साधूपेक्षा संन्यासी लोक असत नाही त्या वैर वैर हटयोगी काही हे काही असे मस्त लोक असतात पण बेगी आत्मज्ञान जाल्ले म्हणून दिसता जाल्यार जे दिसत नाही तांकां हांव हळो आत्मज्ञान जालो कल्ले साधन करची आनी तूच तांगेर मी पण येता. त्यांनी तांकां हेवे नाही टवे नाही अशें जाता. आता मी दासबोधान त्यांची सांगल्या आयच्या तू समाज सात्वची चाल सजनी दशक सातव समाज सातव. आम्ही पहिले हांग थाय केलेले 33 श्लोक थाय आमगेले केलेले लास्ट टाइम. तांच्या मी मुखावेल घेऊया एक दोन श्लोक जे इम्पॉर्टंट असत ते पळोवया कळ्ळे. श्रोत विचारता जया वर्ण व्यक्ती नसे भासाहुनी अनारिसे रूपची नाही खैसे ओळखावे कश ओळखचे. हे त्यावळी अनेक डिफिकल्टी. अचिंत्यासी चिंतू जाता निर्विकल्पासी कल्पिता अद्वैताचे ध्यान करिता द्वैतची उठे श्रीराम. आता ध्यानची सोडावे अनुसंधान ते मोडावे तरी मागुते पडावे महासंशयी श्रीराम. तरी कल करूया तरी समर्थ म्हणतात कले की सवे लाविता सवे पडे सवे पडता वस्तू आतुडे नित्यानित्य विचारे घडे समाधान. ते कल कर का मुख्य म्हणाली त्याची त्या काळकाची सवय अंतःकरता सवय सवय लावून घेतल्याने त्या अनुसंधानात राबची जर सवय लावून घेतल्यार नाही सगळं कळतात. जे जन्म असल्या ते सरळ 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 चमकतात त्यांना सगळं कळतात आणि पळेलच ना एकही दिवस पळेलच ना. पण तांगेल बाकीचे जे हे असतं ते ज्ञानशक्ती तांगेली जास्ती असतात. तशी आमगेल भितरली हे अवेअरनेस जागृत जाता. त्या अवेअरनेसाने आम्ही नित्यानित्य विचारू. आम्ही नित्यानित्य म्हणतले नित्य अनित्य सारासार म्हणतले सार असार सार खंचे असार खंचे नित्य खंचे अनित्य खंचे. नित्य खंचे आमकां कळना कल्ले पळेल तर कितें अनित्यची ताजो नाश उत्पत्ती जाली की स्थिती जाता नाश जाता ते सगळें. तशी तेमी ते सार नाही ते असार. ते असार बाजू करून सार घेवचे. नंतर त्यांनी सांगले कळले की परब्रह्म ते अद्वैत कल्पिताच उठे द्वैत. परब्रह्म अद्वैत परब्रह्म अद्वैत असता परब्रह्म अद्वैत असता. ताजी बद्दल विचार करूया ताजी कल्पन करूंक गेल्याक जाता ती कल्पन हेंची द्वैत जाता. मग हांव आणि कल्पन करतल ती कल्पना हे सगळे द्वैतची निर्माण जाता. तेथे हेत आणि दृष्टांत काहीच न झाले. तुम्ही परब्रह्म अश्यस तश्यस पण हा विचार करू गेल्यार मग डोळे मुखार फक्त द्वैत येता आणि हांव कल करचें. तर त्यांनी सांगले ते आठविता विसरजे का ते विसरून आठविजे
जाणून या नेणीचे परब्रह्म ते श्रीराम आत्ताच नंतर आणि ऐसे ब्रह्म निरंजन कदा नवे दृश्य मान लावावे ते अनुसंधान कोणे परी. बाप तो स्रोत विचारता कशी आम्ही मिळवून तरी कशी ब्रह्मकले समजना चमका ज्यांना अशी भितर दिसता की म्हाका कल्ले कळना युबा हे कशी अनाकलनीय आसबा म्हाका कळना अशी जेन्ना दिसता त्या वेळेला ते कळतं वता त्या वेळेला ते खरेच कळतं वता. म्हणजे मुळाक वचून की तुमका समुद्रात तळाक वचुल्यार कळटा पाताळ म्हळ्यार कल्ल्यान तीरार बसून कळना समुद्र म्हळ्यार कल्ल्यान उदका उडकी मान पोवच्या लागना पण कळटा ताजे भव्यत्व कसले. ती भव्यत्व तीच असता पळय की न्ही उदकांत लाट मस्त येतात जाल्यार उद्धरण शक्ती म्हळ्यार उदकाची मी पण गेल्ल्या ती उद्धरण शक्ती काम करच्या लागता. व्यवहारान जर अशी चलता तरी परब्रह्मान ते चलनावे आमगेल मी पण गेल की आम्ही तांत एकची जातात. जशी तावळ सांगेल वर साखर उदकान करगता पण ते उदक गोड करता की नाही ती गोडी अवीट ती वचन तशी तावळी मी पण आकळे ना म्हणतात तशी मी पण असल्यार कळणं पण मी पण घालूनच कशी तर तांतुले जे भाव भावन मात्र तर काम करतात साधन करता साधन म्हळ्यार एक अर्ध तास बसली जप केलो इतलो माळ केलो तितलो माळ केलो ही साधन नाही 24/7 आमचं साधन असतं आणि ती कल खातीर असता की आम्ही हांचे खातीर कळ्ळें प्रपंच प्रपंच ही आमगे साधन असता बाकी वेळेर तर आम्ही प्रपंचीक असत वय की ना तशी ते कशी करचें तांच्यात आमी 33 श्लोक थंय केलेले. अभावाची म्हणो सत्य तरी वेदशास्त्र कैसे मिथ्य आणि व्यासाधिकांचे कृत्य वाहुगे नव्हे वय की नाही व्यासान आणि सांगल्या म्हणून मिथ्या म्हणता नये बहुत ज्ञानाचे उपाय बहुती निर्मिले ते काय मिथ्या म्हणावे सगळे श्रुती हे ते सगळं केल्या वय की नाही तर त्या मिथ्य वे आत्मज्ञान सुद्धा पट्टी म्हणच्या जाय ना आमक कळना आमक दिसना म्हणून ते पट्टी वे ना बा तात जे अनुभव घेतील लोक आमक सांगतात आमगेल गुरुवर्य तरी सांगताच पण अनादि कालापासून कोण कोण हे सांगल्या खंच नमुन्याचे गीत तयार झाले हे सांगचे खातीर गीता म्हळ्यार की काव्य जे गेय असं गेय म्हळ्यार ताका चाल लावन म्हणच्या जाता तसली ती गीता. तरी आता पहिले त्यांनी आता त्या गीतांचे वर्णन केले विंगड गीत असत भगवद्गीता कीच नाही अद्वैत ज्ञानाचा उपदेश गुरु गीता तो महेश सांगता होय पार्वतीश पार्वती प्रती म्हणा शिव पार्वती केन्ना उदाहरण दितात शिव पार्वती पार्वतीची मस्त प्रीती तागेली शिव आणि पार्वती पुरुष आणि प्रकृती अत्यंत एकमेकांचे प्रीती तांकां पियूची प्राणेश्वरी ती वेळी ताका जिवा पाड जपता आणि तोवय तिका तिगळ हिता खातीर तिक परब्रह्माची कशी आकलन जावंका म्हण खातीर ती सतत बोध करता श्रवण भक्ती घडयता ती गुरु गीता. तरी अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितस्येन तस्मै श्री गुरवे नमः. त्या गुरुगीतेंतले सुमार हे असत ते फक्त कल्ले अद्वैत ज्ञानाचा उपदेश करतात जशी रामतत्वाचे त्यांनी सांगले पार्वतीक राम हृदय त्यांनी एक्सप्लेन करून सांगले आणि सीते गेल तोंडांतून ते वधयले आणि ताक त्या हृदय हृदय कल्ल्या म्हणे ताक राम हृदय रामतत्व श्री शिवशंकरान सुद्दाही आपणाक हृदय स्थापन करून दवरल्या वाटेर पण ते हांका तांकां वाटेर तांकां मेळना तितलीच भक्ती तितलीच इन्क्विजिटर तितलेच अशीच जिज्ञासा अथा तो ब्रह्म जिज्ञासा तशी ब्रह्म जिज्ञासाची वाटेर तांकां ते सांगचे ना म्हणून रामान श्री रामानेच पयलीं सांगल्या कोणाक भक्ती ना की तांकां ते सांगचे ना त्यामुळे ते जर कोणे सांगका आमकां ताजो अनुभव येवंका तर आमी फक्त पहिले भक्त जावंका ते भक्त कशें जावचे तरी साधन जावचे तरी साधन म्हळ्यार कसलें एकेकाच हे आमी सॉल्व करून घेवया. साधन म्हळ्यार कसलें तातूंत जप जाप येता
नामस्मरण येता हा. आणि कसले येता की ते करतन सुद्धा हांव साधन करता म्हणून हो गर्व येवच्या शकता. तो येऊ नये म्हणून एक युक्ती समर्थान सांगल्या कल्ली तरी हांव साधन करना मगल देह करतस. इत्याक हांव साधन कर मगल देह आणि हांव विंगड असती. हांव म्हळ्यार मगल देह नाही. मगल देहाक हांव ते काम दिल्या साधन करचे कल्या म्हळ्यार इट इज गिवन टू मी फॉर हेल्प. वापर घ्या म्हण. जशी मिक्सर वापरून मसाल वाटता ती मिक्सर म्हळ्यार हांव म्हळ्यार मगल सेवे खातीर त्या दिल्या. इलेक्ट्रिसिटीन त्याचे काम चलता. इलेक्ट्रिसिटी सुद्धा आमगल वापरा खातीर दिल्या. इलेक्ट्रिसिटी म्हळ्यार हांव नाही. तशी आमगल देह म्हळ्यार हांव नाही. खंयचे नाही. देहाच भावन म्हळ्यार हांव नाही. सूक्ष्म देह कारक देह खंय स्थूल देह सगळं ते अस्त हे ते सगळे अस्थी म्हळे मज्जा आणि कसले त्याच कसले आपण नाही. तातूंत मगल भावन म्हळ्यार हांव नाही. द्वेष हे ते सगळे ते गुण द्वेष रिपू गुण सुद्धा ते म्हळ्यार हांव नाही. तांचे परे जे तत्व आस ते हांव. हे कळचे खातीर साधना कशी करता आमकां ते हे दिल्या प्रातस्मरण ते म्हणका नित्य. आणि ते नुसते म्हणणे अष्टभूती उपासन करता. भूतसंग हांव नाही. हा सगळे भूत असती महाभूत पृथ्वी आप तेज वायू आकाश ते असं कडेरी आमगल सुद्धा सगळं देहाचे पुऱ्या अवयव असती. त्याच पृथ्वी आप तेज वायू आकाश आमगल देहांत असती. ते सगळं मग कसले हांव नाही. फक्त हे चलेतल शक्ती जी अस ती हांव अस. ती कले आत्मशक्ती आत्मा. आत्मा तो हांव अस. आणि ताक मरण ना ताका उत्पत्ती ना ताक आदि ना ताक अंत ना. उत्पत्ती ना ती ताक जर लय जायना हा अष्टांनी सांगल्या तरी हांगात तांणी सांगल्या अद्वैत ज्ञानाचा उपदेश गुरु गीता तो महेश सांगता होय पार्वतीश पार्वतीश पार्वती प्रती अवधूत गीता केली गोरक्षीस निरोपिली. अवधूताने रंगावधूत म्हणतात. अवधूत म्हळ्यार श्री गुरुंगल दत्त गुरुंगल अवतार आणि गोरक्षनाथांक नाथ संप्रदाय गोरक्षीस निरोपिली ते अवधूत गीता बोलिली तो ज्ञान मार्ग कडे विष्णू होऊन राजहंस विधीस म्हणा ब्रह्माक केला उपदेश ते हंस गीता जगदीश बोलिला स्वमुखे. श्री विष्णूने स्वतः राजहंसागले हे केले रूप घेतलंय. कल्ल्या हंसालेच घेतलंय. हंसा रूप कला घेतलंय. इतके पक्षी सखी हंसागलेच कला घेतलं. गरुड कला जायनी तरी हंसाक क्षीर नीर न्याय कळतात. सार असार विंगड काढते. त्याला जर दूध दिले रे मिल्क कंटेंट्स मात्र ते शोषण करतात आणि दूध थईन दवरता. तशी आम्ही वागता मळ खातीर ही हंस गीता कशी हंसाप्रमाणे नीर क्षीर न्यायाने विंगड करका सॉर्ट आउट करका. ते कडे ते ब्रह्मा नारदा उपदेशित चतुश्लोकी भागवत 4 श्लोकात भागवत नारदा ब्रह्माने नारद चिरडत तागल ब्रह्मागल चिरडू हा. तर तो ताक चतुश्लोकी भागवत शिकयले. कड्डेरी ते नारदाने व्यासाक ते चतुश्लोकी भागवत सांगले आणि व्यासमुखे बहुत विस्तारले श्रीराम. तशी वशिष्ठ सार वशिष्ठ ऋषी योग वासिष्ठ म्हणून एक बुक अस एक ग्रंथ अस हा. तांतू सगळं हे दिल्या आणि त्या कोणाक सांगल्या वशिष्ठ ऋषी सांगता झाला रघुनाथाच. आता रघुनाथाने म्हळ्यार श्रीरामाने दशरथ पुत्र म्हणून त्याने जन्म घेतला. त्याने स्व आरोपयती माया स्वतःची माया अशी पांगरंगेतील वर केले आणि आमक शिकोंच खातीर की कशी शिका हे शिकोंच खातीर ते शिष्य झाले. वशिष्ठ मुनी गेले. वशिष्ठाचे गोतच राम पण रामा गोतच वशिष्ठ पण जरी त्या शिकले थंय कल्याक बाकीच्या सुद्धा उदाहरण गांधींच्या कशी काम तांका वशिष्ठ ऋषींनी वशिष्ठ सार सांगले. तशी कृष्ण सांगे अर्जुनासी सप्तश्लोकी गीता त्यांनी सप्तश्लोकी म्हणजे 700 श्लोक असती. त्या 7 तुले बाकी 700 श्लोक झालेत त्याचे
ती गीत भगवद्गीता. ऐसे सांगावे ते किती समर्थ सांगतात. बहुत ऋषी बोलिले बहुती, अद्वैत ज्ञान आदी अंती सत्याचे असे असे. तरी हे लोक ऋषी सांगतात आमका इतले हक्कपूर्वक सांगतात, हा फर्मली सांगतात की हे अश्यस अश्यस अश्यस. ते केवळ आमक दिसना, आमक कळना म्हणून आम्ही हे करचवे. आता ट्रायंगल मला कळलंय म्हणून पहिलीच विचारल्या कळची ना. तर ट्रायंगल असतं ना हे पॉइंट मला कळले म्हणून कळणं. वर्ण हे माल शिकताना पहिलं स्ट्रेट लाईन्स कडे स्लॅन्टिंग लाईन्स कडे कर्वड लाईन्स अशी शिकून कडे एबीसीडी शिकत. तशी एकदम तांक कले सांगले कळणं. तर कळण्यामुळे असं नव्हे ते असता जाल्यार कोणाचेर विश्वास दवरून आम्ही हे करता ती साधी विश्वासाची गोष्ट सांगता मी. हा आवसू पट्टा आम्ही जन्म घेतात. त्यामुळे जन्म घेताना आमका कळना की ही मगल आवसून तरी ते पट्टान तशी निघता स्पर्श असता कळता. ते व्हायब्रेशन्स कळतात. आवसून लागी घेतली की ही मगल आवसून कळता आणि बाकीच्या अक्षर खात्री असतात. तरी के ज्यांना बापूस येता हा ते ही पोटावी वेगळीच आवसुगल म्हणतात पण बापसूल त्याची ओढी नेता ते चारडा घेतली भितरी त्या चारडाकाणी आवसू सांगता की हो तुगल बापूसू तिथे होड जायना पडे ती इंट्रोड्यूस करून दिता हो तुगल बापूसू. आणि आम्ही विश्वास कोणाचेर दवरता ती आवसूचेर दवरता ती. तशी आम्ही सद्गुरूंचेर आमगेल्या विश्वास दवरता. आमकां कळना न्हय पण तांणी पळयल्या तर तांचेर विश्वास दवरता आम्ही आणि आमकां साधन करता. ऐसे सांगावे ते किती, बहुत ऋषी बोलिले बहुती, अद्वैत ज्ञान आदी अंती सत्यचे असे. म्हणून मिथ्या आत्मज्ञान म्हणता पाविजे पतन. आत्मज्ञान हे मिथ्यच हे कळले. खाओ पिओ सुखी हो जाओ कसल्याक त्या झंझटान पडचे म्हणून जाणटीन पडचे कल्याक. पण तुम्ही ऑलरेडी तुम्ही पडल्या ती जाणटेच. ही आत्मज्ञान ही जाणटी नाही, ही तुम्ही तुमकां मोकळे करचीस. हा रंगुनी रंगात साऱ्या रंगुनी रंगात साया रंग माझा वेगळा रंग माझा वेगळा. गुंतुनी गुंत्यात साऱ्या गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा पाय माझा मोकळा. गोपाल कृष्ण महाराज की जय. आता हे जे असं सगळ्यांनी करता प्रपंचांत राबली की सगळं करपा जाता. आणि ही आमगे साधन असत साधन सोडूक जायना. इत्या म्हळ्यार आम्ही त्या एज्जाल्या त्या पावील शिवाय आमकां जर समुद्रान पोवचेस आमी दार बसून समुद्रान पोवचे जातले डबक्यान सुद्धा धरना तेमी. वय कितें समुद्रान तूं वचका जाल्यार थंय थंय वचका न्हय. त्या वच्चे खातीर तरी पयलीं साधन करता. त्या खातीर घर सोडता. त्या वेळार परमेश्वराक दर्शन घेवच्या वच्चे जाल्यार कल करता घर पयलीं सोडता. घराचे विचार सोडता ती. त्या वेळा वचना पण आजूबाजू गुरताच मेळटा ती. तशी स्वाम्यांगेर आशीर्वचन आयकूनच्या बसल्यार बाकी कोण कोण आसा ती खऱ्यांची म्हळ्यार आता ऑनलाईन आशिल्ले एक फायदो आसा बाकीचे कोणी दिसना तिचे. तरी के त्या 3 थेंबे प्रेस करून पळयता ती कोण कोण आयले ती मंगल गुरताची आसत की कोणें ना. कितले उत्सुकता आमकां उत्सुकता श्रवण भक्तीचेर आसना. आमकां उत्सुकता ताजेर आसता की कोण आयले कळ्ळें म्हळ्यार तें कुतूहल. तें कर नासतना आम्ही जर एक मनाने श्रवण भक्ती केली एक मनान ध्यान केले गुरु कल सांगतात तसे कोण पळयले तांचे पूर्ण विश्वास अशी कोण आम्ही जे दिल्ले न्ही जे प्रपंचान प्रसंग मस्त येतात मंडळी कल्ले तुमकां सांगू एक आणि दोन नाही सतत पावला पावला पावला. मग लोक म्हणतात की 1 डे ॲट अ टाइम जगचे. 1 डे म्हळ्यार डे इज अ व्हेरी बिग पिरियड. प्रत्येक क्षणात पावलाक आमकां परीक्षा असतात की आम्ही कशी वागतात. आणि त्या सीसीटीव्ही कॅमेरा सद्गुरुल्याक असत आमचेर कॉन्सन्ट्रेट करून ते पळयत असतात की आम्ही कशी वागता असतात ती. मुद्दाम कले परीक्षेत प्रश्न हे करतात कशी सोडयता पळोवपाक. आन्सर करेक्ट येवचे ना येवचे दॅट इज डिफरंट थिंग.
जाल्यार तूं सोडयत कशी? हाऊ डू यू गो अबाउट इट? तुका सूत्र पाठ आसत की ना? ती कशी तूं प्रॅक्टिसांत घालता? वेळ येतूक ती आठयतात की ना? हा, तरी ते मस्तपण आठयनात, मस्तपण आठयनात. आम्ही फंबल जातात की गुरुराया म्हाका कळना म्हणून ती ताबडतोब थंय ते हें येता. जशी मोबायलाचेर न्ही मस्तपण तशी प्रिंट जावन येता कलकले. त्या रेसिपी आणि सांगतना युट्यूबाचेर पळयल्या. त्या अमुक इतलं घी घाली, अमुक इतलं चण्या पीठ घाली, हें घाली सगळें ताचेर बरोवन येता माप बिप सगळें. हा, तशी सद्गुरू आमगेले आमकां कितें कळना म्हणून ती ध्यान लायली, सद्गुरूंगेलें ध्यान लायलें की ताबडतोब येता. ही चाव येस, ती चाव येस, ती चाव येस, चल लाय. लावूंचे काम कोण करचें? त्या येनात लावच्या. त्या पळयतात हांव लायत की ना, कशें लायता. देर युअर एक्सपर्टायज लायज. एक्सपर्टायज थंय लागता. तर तें आमकां चातुर्य आसता. हा, ये काम नव्हे येरा गबाळ्याचे, येथे पाहिजे जातीचे. तशी प्रामाणिक धृती आसका, निधिध्यास आसका, वय हांव करतलींची पावतलींची म्हळ्यार मात्र ते जातात. तरी कशी करचें? आतां सांगलें हां. आपण आस नुमजे बरवे म्हणून मिथ्या कैसे करावे, ना तरी सुदृढ धरावे सद्गुरु मुखे. सद्गुरु मुखान जे मेळता, जे श्रवण करता ती ते इतले मन लावून श्रवण करता, तांचेर मुखार समास आसतात. हा, तरी ते सुदृढ मनान धरका, ता चिंतन करका, ताजे मनन करका, जाल्यार ताजे खातीर पयले श्रवण सम करका. सम करना जाल्यार कल्ले चुकीचे मेळ्ळे ताजेर चिंतन मनन जाता आणि त्या प्रमाणे आमगेलें आचरण जाता. म्हणून आमी आयकत आयकत आमी प्रपंचाचेर जर ध्यान आयलें, भान आयलें, तरी आमी ताजेर चिंतन मनन करतात. किंवा आम्ही ऐकले आणि घार येताना कोणे कोणी मेळे बा ताचल्या संसाराचे प्रपंचात चर्चा करता बसले. तुगल चल ही कल करता, तुगल ही कल करता, जालें विसरले थंय कितले की गण गेले. एक पण हांव एक ते विणलेली बॅग आसता ते घेवन वचून हातां मेळेल बॅगेंतल्यान वचून गडबडीत येताना म्हाका भाजी घेवची आशिल्ली. तो वटाण घेतले. ते वटाण बरोबर पोडच्या लागले. तो भाजीवालोच म्हाका सांगता, माझी जितना रहेगा उतने का भाजी करना हा. अशी त्या वेळार कले पिशवी बिशवी दिनाशी, पण ताका मागून हांवें कल की पेपर घेवन तांत घाल्ले पडनाचे आणि तांत ते घाल्ले. म्हळ्यार अशी जाता आमगेलें गळून वता. पयलीं गळून वता जे मेळ्ळेले कडे वर्त ते सुद्दां कसले वर्ता तें कळना आमकां आणि तेमी कसलोय फायदो जायना. तेमी श्रवण भक्ती पयलें साधन हें सम करता आणि ताजेर चिंतन मनन करता आणि ताजेर निधी ध्यास करता. निधी ध्यास म्हळ्यार ते आमकां डे टू डे त्या कीज असतात. ते श्रवण केलेलं असणे तांत कीज असतात. आमकां ते प्रसंग मुद्दाम परीक्षा घेवच्याक सद्गुरूची धाण दिता ते हे प्रसंग परीक्षा आणि ते आमी कशे हें करतात. रण नेता मस्त पण रण नेता. कित लोक अपमान करतात, कित लोक खंयचे खंयचे खबरी काण उलोवन आमकां तूं अशी केलें तूं तशें केलें म्हळ्यार सो दॅट यू नो वी शूड फील गिल्टी अबाउट इट. तसली वेळाकल करता कोणाक पण सांगलें किंवा सद्गुरूंक सांगलें अशें जाल्लें म्हाका सावरी हा, म्हाका भंय दिसता. म्हळ्यार ते सावध धरतात. पळय ही की लाई, ती की लाई, हें असं नव्हे तें असं नव्हे, पुढे सर्व जाई न काही न राहे, तसले वेळा ते उपयोग हाडता. दिस टू शॅल पास, तेही नो दिवसा गता. खंयची ज्या वेळेक जे जे घडचे त्यांचे घडले त्या आमगेल मताप्रमाणे घडलं न्ही, त्या परमेश्वरा नियोजनाप्रमाणे घडल्या अँड दॅट टाइम इट वॉज राईट. हा, आणि त्यांनी आमकां गिल्टी करचे कसले हे ना, प्रयोजन ना गिल्टी जावचे, काही गरज ना. लेट अस मूव अहेड आमकां ध्येय असणे थंय वचा कल्ल्या वायटले कुणचे हो विचार कल्ल मी तेता. तर सद्गुरूंगेल मुखान जे ऐकल्या तांक जे ते रवंथ करतात न्ही तशी भितर अशी परत खंयचे पूण एक पॉइंट हाडचो मनात. तर त्या करता मिथ्या तेची सत्य झाले, सत्य असोन मिथ्य केले, संदेह सागरी बुडाले अकस्मात मने. आम्ही जर सम ऐकनी तरी कल जाता आमगेले सगळं घटाळा जाता. मनास कल्पनाची सवय, मने कल्पिले ते नव्हे. मनाक फक्त कल्पन करची सवय असता. आमकां गोत्तशील वस्तूची कल्पन करची एक वायट सवय असता आणि ते बरोबर आम्ही त्या वस्तूत राबता ती आमगे देहांत मन असं. देह हेवे भाडोत्री, हा, मन आणि त्या वापरच्याक म्हणून ऑपरेटर म्हणून मन दिल्या. बुद्धी तशीची, मेंदू दिला तो भाई देवान देहांत एक घाण दिला कॉम्प्युटर म्हणून लॅपटॉप, तांतू ऑपरेट कोण करता मन. हे सगळ्यांची मायेन केलेली देहही माईक असे आणि त्या दृष्टीने त्या हाज्याने
आम्ही जर कल्पना करू वचुली मना कल्पन कल्याच करू जाता आमक जे गोत्तस त्याची वस्तू पण दोळ्या मिकार येतात न्ही हा परब्रह्म म्हळ्यार अशेंच परब्रह्म म्हळ्यार ताज रंग कलो ताजे हें कलें ताज गुण कलो अशी जाल्यार मने कल्पिले ते नव्हे. समर्थ पहिलेच सांगतात की मनान जे कल्पन करू जायना तें परब्रह्म कळलं थंय मनच असं ना तेणे गुणे संदेह धावे मीपणाचे अयो हांवें नाही वे कल करची कले वेळ कला फुकट घालोवचो अशी संदेह येता संदेह येता त्यामुळे कल जाता खरी गोष्ट अशी आस की स्वरूप साक्षात्कारू बाकी अनुभवांप्रमाणे शब्दांनी समजावून दिवच्या जायनाची त्यामुळे ती सद्गुरूंगर तोंडांत त्याच विशयांतून जे जे ते सांगतात ते आम्ही ऐकून का एक मनाने कान करून सर्वांगा कान्नान ऐकता ती म्हणतात श्रवणेंद्रिय जाल्यार मस्त म्हणता श्रवण हे रम रमांतन जावं का रम रमांतन जावं का आमच्या देहाने सगळे अवयवांताना आमी श्रवण करता आणि मागीर तें घट्ट धरून हृदयांतून ताजे चिंतन मनन करता कळ्ळें त्यामुळे कल जाता आत्मसाक्षात्कार जावन अनुभवा यांची स्वरूप स्थिती इतली सूक्ष्म की थंय शेषागल बुद्धीसुद्धा हार खात श्रुती सुद्धा मौन जाता ती नेती नेती म्हणतात आमक जायना बा वर्णन करू कम ही स्वरूप स्थिती कशें आमक कले कळना म्हणून ती खरीच नाही अशें आमी म्हणून जाता आमकां कळना म्हणटा खर नाही म्हणून जाता तर इतलो व्हडलो ऋषी मुनी इतले समर्थ सगळे फट्टी श्रीकृष्ण फट्टी सगळेच फट्टी जर कोण खरें आमगेलो नाशिवंत देह खर वय ते आम्ही विचार करता त्यामुळे ती तरी तो पथची मोडावा मग परमात्मा जोडावा समूळ संदेह तोडावा साधूचे निसंगती त्यामुळे अशी सगळे गोंधळ जावच्या लागले मनातून की सोंडगी येते असली विचारांकांनी खत पाणी घालची ना की ताज्यांची हे येतात कले झाड जाता ती रोपटी जाता ती अभावेल म्हणतात ती सगळं भर पसरता मनातून आणि कल्ले दिसन काळोखूच अंधकार तेच जाता त्यामुळे ती तें करची ना तरी कल जाता आतां सांगल्या तरी तें जावं नाही जाल्यार कल करता मूळ संध्या तोडच कशी तरी लिव्ह इन प्रेझेंट टेन्स कल करता प्रेझेंट टेन्सान जमका जगका आत्ता कल काम असं प्रेझेंटली कल काम असं जिथे कमी तिथे आम्ही ध्यान जालें हें जालें अक्कल करचें आसा तान्ने करचें तान्ने केलें खाल्ले पिल्ले अक्कल करचें आसा व्यायाम करचें व्यायाम करून जालो आतां कल करचें आसा हें करचें आसा ते म्हजे स्टुडंट्स येतात तांकां शिकोवचें आसा तांकां शिकोवचें म्हळ्यार हांव अभ्यास करता वय की न्ही आतां म्हाका दासबोधा विवेचन करचें आसा ताजे बद्दल चिंतन मनन करचें आसा तें समर्थांनी कल सांगलें आनी तें पळोवचें आसा नाजाल्यार हांव विल आय पास इट ताजे बद्दल चिंतन मनन करता आनी म्हणून कल प्रत्येक पला पलाक स्वताक इतलें बिजी दवरता की पास्टांत कल्ले जाल्ले चुक्यो ताजी गिल्ट कॅरी करूंक वेळू मेळना खर पुण्यांच्या वेळ आसना अशें केलें आनी मुखावेल चिंत तरी ना जे जायनीची घड्डणीची अगा जे झालेची नाही तांची कल्ल्याक काळजी करची आणि जावचे सगळं जातले त्या वेळार प्रेझेंट टेन्सान तांकां कळटलें कल करचें म्हणून मन चिके प्रगल्भ जातलें मनाची गरज खंय थंय आसा शेवटची ते समुद्रा वेळेची किनाऱ्या उदकाक लागसर मनाची गरज कडे मनात चप्पल भायर काडण्याची आणि आम्ही उघडे नागडे जाऊन तांतू उदकात उडकी मारता त्यामुळे आम्ही तांत एक जातात मीपणाचे वस्त्र सगळे उतरवपात त्यामुळे मात्र कृष्णाने त्या गोपिंगल वस्त्र हरण केले कल खातीर केले ते लाज दिसत तांकां ते कृष्ण म्हळ्यार पुरुषार्थ तो एकच पुरुषोत्तम तागल मुखारी ह्यो आम्ही बायलो म्हळ्यार हो भाव आसता तो भाव वचका म्हणून तांगल वस्त्र न्हिपयली कल्ल्याक तर श्रीकृष्णा म्हणून हात वयर करून तांगे आयले दी म्हाका संपूर्ण शरणागती तशी जायना पडे तांकां एक कोण घेतली तरी के एक पंत रास क्रीड खेळटना एक गोपीगल मनांत आयले वा बाकीच्या आंगल सांगात कृष्ण सत्मुक्तीक दिसनाशिल्ले ती फक्त आपणाक सांगातच कृष्ण दिसतालो तशी प्रत्येक वेळाक कृष्णाला अनुभव येता जाल्यार तुगल कृष्ण म्हाका दिसना मगल कृष्ण आनी कोणाक दिसना तर म्हाका अभिमान्यांच्या शकता अरे वा म्हाका गुरुंगल कितली पाठबळ आसा बाकीच्यांक सुद्धा असतं न्ही बाकीच्यांक सुद्धा असतं पण म्हाका अरे वा म्हण मगल मन आणता येयलें की मी पण आयले थंय आणि तो गुरु ना जाता मागीर
तुक मगल गरज ना तुक मी पण आता 2 पैसा म्हणटा कितले दिवस थंय धरतली ते पडस न्हय तावळ रोड उपयोग ना आता ताच विचार करू नका अशी सद्गुरू आमकां सांगतात तेमी कल कर का तरी तो पथची मोडावा मग परमात्मा जोडावा समूळ संदेह तोडावा साधूचे निसंगती मी पण शस्त्रे तुटेना मी पण फोडिता फुटेना त्यावेळे तू सांगेल नाही तशीच मी पण सोडिता सुटेना काही केल्या श्रीराम मी पण वस्तू ना कळे मला कळना मी पण अशील मी ती कोणा मी पणच नाही सगळे कडे मार खाता सब येत बसला हाव रे मार खाल्लं कोण प्रत्येक जण आपापणाला हडपण दाखवतात त्यामुळे कसलेही आहे ना कळले प्रत्येक जण आपापणाला खबरी सांगतात काय कळले एक चली एक सांग चली एक गणिता प्रश्न घाल गणितात कळलं एक बाय मनुष्य एक कामवाली तासाक कलकी 15 चपाती करू शकता तिघल मदतीक दुसरी दिली कामवाली आणि तरी त्याच 1 तासात किती चपात जातल्यो आणि दुसरी दिल मला 30 जमतात नव्हे तर तिने ताबडतोब उत्तर दिले एक दिन नहीं बनेगी क्यों तो वो गप्प बातचीत करते बैठेगी तो श्यामगल बातचीत करच्या तो वेळ होता आणि कल्ले रोटी तयार जाय ना कसले परिपक्व जाय नाची कल्ले फळ मेळ तांचे खातीर आम्ही तशी कोर नाहीये मी पण अशी वाईट असतात आंगल बद्दलच उलटा बसली किंवा दुसऱ्या अंगल बद्दल चौकशी सतत संसाराचे हा मगल संसारू मगल प्रपंचू मगल अशी झालंय मगल तसं झालंय ह्याच्या सांगलं अरे हाव सुद्धा मगल मस्त वेळ तांताली फुकट गेलं मग दिसलं गेलेलं एक क्षण परत या ना सगळं मगल प्रॉव्हिडंट फंड दिता आम्हाला पुऱ्या पेन्शन दिता म्हण तर की तो परत या ना तरी कळलंय त्यामुळे ती बेटर नॉट टू वेस्ट टाइम असं चुकी झाली नव्हे चूक झाली आताची बद्दल चुकी बद्दल विचार करतात वेळ घालूच ना मुखार सरत परत तशी गावच्या लिंच ना पास्ट टेन्सात विचार कल्ल्या कर का की आंगल जर चुकी झाली ऍडमिट इट गो अहेड आणि परत तशी जायनाशी पळूनची हीच मिस्टेक परत जायनाशी पळूनची म्हणारे परत दुसरी मिस्टेक करचूया ना विचारसरणीच आंगल बदल का मिस्टेक जायनाशी बट वी आर नॉट परफेक्ट वी आर परफेक्टली इम्परफेक्ट आमने चूक जातल्यो चूक करतरच आमकां मुखार वचचेस जाल्यार सद्गुरूंगेल पाठ बळस न्ही ताज मस्त आधार आसा आमकां तर तांकां सांगतात मी पण वस्तू ना कळे मी पण भक्ती मावळे मी पण शक्ती गळे वैराग्याची वैराग्य आयले म्हण दिसता जाते हांव रे आयकी कले ह्यो म्हाका कसल्याचेय कोप ना बा म्हाका कोणाचेरी कोप येना म्हाका हांव केन्ना कोपनाची म्हाका कल्ले चलता खावच्याक म्हाका हें जाई ना कल्ले दिल्ले ते हांव खाता अशी जाल्यार भय वेळा म्हणून एक दिवस कल्ले दिनी एकले घर पावणी म्हणून चुली फक्त उद्दा दिले अयो इतले भुकेर वचुलेली तेमी कल्ले दिनी तुका कल्ले दिले खाता तू कल्ले दिनी दिली उद्दा दिले ते पयस नाही आता कशी मनांत आयले म्हळ्यार आम्ही म्हणता ते का करता ते आमगेल मनान तो मी पणच नाही तो दडी मान बसला घट्टी अडी म्हणतात नाही अडी आमगेल लोकांबद्दलची अडी विंगडी आणि स्वतः बद्दलची अडी असणे ती घट्टी अडी असं ती अडी म्हळ्यार घट्ट बसलेली कडी खय तशी घट्टी बसली चिडकत तर चिडक सुट्टी शिवाय मी पण चिडकत काढू का जायना ताजी बटन घट्टी बसल्या तिथे कापू जायना खंयचे कातरी नाही कल्ले करू जायना आणि कश केन्ना जाता म्हाका इच्छा जाल्या रे मी पण हा भीष्माचार्या बरेस तो इच्छा मरणी आशिल्ली ताका जेन्ना शरपंजर अशें निदायल न्ही तर बाण अर्जुनान मारलेले असंख्य बाण मारले आणि प्रत्येक छिद्रांत अशी मुखांतन वचून मागशी वाटेन भायर पडले ते आर पार कितले रगत गेले शेवटी तो अशें न्हिदलो सगळे रगत व्हांवन वचुले मांस थंय सुकून वचुले तर मागीर कितले दिवस ते उत्तरायण वाट पळयता ताजेर न्हिदले तो इच्छा मरणी पण ताका इच्छा कलेशिली आपण मोर नाही हे इच्छा नाशिल ताका आपण जिवंत आसता ही इच्छा नाशिल तर केन्ना थंय जिवंत आसता तर म्हाका कृष्णाक दर्शन घेवन वची कृष्णाक ल्हानपणाक एक जावचें तर कृष्ण ताका शेवटचे दिवस मेळूं येता तावळ तो सांगता की हेका
मगल नातवाक हाका नात्राक सांग अर्जुनाक, हे कृष्णा तू ताक सांग की तू तागल सारथी कल्ल्याक जालगतस रे, की मगल विरुद्ध जेन्ना तो लढचा येतलो त्यावेळेस सतत मागता हा भक्ताक तू कृष्णागल भक्ताक कृष्णागल नित्य दर्शन जाताले. आणि आज दुसरे तुगल दर्शन घेऊन आपण प्राण सोडचो हे कळणे. मला ही भक्ती त्यावेळी तो इच्छा म्हणली मला ताक स्वतः मी पण ताक देह घाल केन्ना तशी हे मी पणच न्ही ते सुद्धा आमक इच्छा जाल्यार मात्र आम्ही दुसऱ्याक दितात. ती इच्छा केन्ना जाता, वैराग्य केन्ना येता की हान तुका तथ्यची ना हे कितले केल तर ते सक्सेस मेळना म्हणना पड्याक नमन्या वैराग्य येता. संवसारा खातीर, चेडवां खातीर, बाळां खातीर, नातरां खातीर, बामण बायलां खातीर एकमेक कितले झडटा ती, पण शेवटी कल्लय ना. एप्रिसिएशन तर नाची, सतत डेप्रिसिएशन वांट्या येता. त्यामुळे भयंकर वाईट दिसता पण तशी दिसू नये. इत्याक दिसू नये की ही देवागले करणी असं की आमक खरोखर वैराग्य उका आणि आम्ही परब्रह्माचे अनुभवाच लागी वचका म्हण खातीर ह्या गुरुंगल अरेंजमेंट असत. त्यांनी ऑन द कॉन्ट्री जे आमगेर अपमान करतात, जे आमक उलयतात तांकां आमी थँक्स दिवता की तुम्ही तुमगेल पेपर सोड न्हू, तुम्ही मगल चुकी दाखोवचे येतात वय की नाही. एखाद समजा मगल चुकी दाखयता तागासो चुकी असता ती, पण तो स्वतःला लक्ष दिना आणि युजली तशी जात. त्यामुळे दोळ भायर आशिल्ली ती आमकां हे अवयव आमगेल भायर दिका आशिल्ली ती दुसऱ्यांगेल चुक ताबडतोब दिसतात. पण आम्ही इंट्रोवर्ट जायना, भितर निलकना, भितर काळोखू कले दिसनाच आमकां. कले म्हळ्यार ते विचारांच्या जाने पुराय भरल्या तुंबून गेल्या उद्दा सगळे घाणेरडे उद्दाक विचारांचे साचून गेल्या त्या मनात. त्यामुळे भितरले जे तत्व स ताच झलक सुद्धा आमकां मेळना म्हण खातीर आमगेली ही हालत चल्ल्या. तर त्या सांगता ती मी पण शस्त्रे तुटे, मी पण फोडिता फुटेना, मी पण सोडिता सुटेना काही केल्या श्रीरा, मी पण वस्तू ना कळे, मी पण आशिल्ली ती वस्तू म्हळ्यार परब्रह्म ते कळना. मी पण भक्ती मावळे हा केन्ना विभक्तची जायना. भक्त जायना कायम विभक्ती तुझ्या ना. विभक्त जाल्यार आमकां हें जायना न्ही. मी पण भक्ती मावळे, मी पण शक्ती गळे वैराग्याची कळणे. वैराग्य आयल्या मग दिसता स्मशान वैराग्य. थोडे दिवस गेले आता एक पण खावन पळोवया म्हण दिसता. आम दिसता ना हें खावचें ना तें खावचें ना जाल्यार भितर करकी परमळ आयले असं एक दिवस खाल्ल्या करून जाता खावन पळोवया अशी. म्हळ्यार मी पण म्हाका जाय आता ते गरज असली इच्छा आस मगल देहाक ताची खरें म्हळ्यार गरज ना. गरज अशी जरूर घेवका अन्न वस्त्र निवारा, अन्न वस्त्र आणि निवारा. आणि तू अन्न आणि निवाऱ्याची गरज प्रत्येक पशुक सुद्धा असतो. आणि आम्ही एक पशुची प्राणी, आम्ही मनुष्य प्राणी जाल्यार आमकां हाची सुद्धा गरज असता, वस्त्राची गरज असता. म्हळ्यार लज्जा ही एक भावना आमकां देवान दिल्या म्हण खातीर ताजी, पण ते गरज ओके. जाल्यार हेंची जाय त्यांची जाय हें परमळी असो तें अशें असो हें खायना हें अजुनूय आमगेलें वचना. तें वच्चे खातीर करता ती एक प्रपंचांतली साधना. जे आवडना तें खावन पळोवचें. जे आमकां दिसता कडू असो वखद असो तर ते वखद आसना तें घेवचें. जो नियमीतपण असो त्या नियमीतपणान सगळें करचें. हे जे असत ताज्यान हें खरोखर वैराग येता. म्हळ्यार हें ना इच्छा दवरची ना, जे गरज आसा तें करचें आनी सतत बिजी रावचें. म्हळ्यार कळ्ळें जाता की ह्या मीपणा दिकान लक्ष वचन हांव म्हणलेलें हाजो विचार करून वेळू मेळना. सबंद वेळ तू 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 तू. ती बकरीक संत म्हणटा ती रामचरित मानसांत ती खंयच्यान ते जिवंत आसतना मॅ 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 करता आणि कड्डेरी मरना पडता जे चामडे काढून त्या हाजेर लायता ती वाद्य तंतूचे ते टोय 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 म्हळ्यार तू म्हण तू तू करता तशी ते वाचतात. तशी मी पण वस्तू ना कळे, मी पण भक्ती मावळे. भक्ती सुद्धा दम असेना भक्ती कले म्हळ्यार ते कायम विभक्तची. हांव म्हण मी पण म्हळ्यार हांव की म्हाका जाय हें मगल आहे तें मगल आहे तें म्हाका जाय. म्हजे पेक्षा कोणेय गुणी ना, सगळे जण दुर्गुणीची, हांव मात्र एक सद्गुणी एकदम परफेक्ट अशी.
हा आणि मज्जवारी बाकीच्या नीच मज्जवारीच आसता किंवा मज पेक्षाय कोणे ना. मज्जा तशी मज खातीर सगळ्यांनी कोरका, सगळ्यांनी म्हाका सर्व्हिस दिवका असं सगळे हे विचार असत न्ही. मज्जान तूं सगळं भरल्या, हा म्हाका मेळ्ळ्या ते मगन जाल्ले, हांव कल्याक दुसऱ्यान दिवं असं म्हणचे रे. तुका मेळ्ळें म्हळ्यार तुका दिल्लें. हा आमकां देव भी कशी दिता की ताचो आमी उपयोग करून घेवंक. पळयल्यार एक भिकाऱ्यान सुद्धा एक कडेन एक भीक मागतात, जाओ ना अभी अगले जाओ. अरे कितने मिजा से आप क्या अकेले है क्या, आगे मिलेगी मुझे भीक. तर भिकाऱ्याक सुद्धा कितलं उर्मी आणि गरमी असता, होय की नाही, गुरमी असता तशी. त्यामुळे भक्ती मावळे, भक्ती जाऊच्या कधी ना. हा मी पण आहे शक्ती गळे वैराग्याची, मी पण आहे प्रपंच न घडे, मी पण आहे परमार्थ बुडे, मी पण आहे सकळही उडे यश कीर्ती प्रताप, मी पण आहे मित्री तुटे मित्रांतू हाव हाव म्हण सतत मज बदल सांगता उचल्या तांक दया येता. त्यामुळे ती मैत्री नाक ग तांतल्या उलंचे सतत स्वतःला सांगता असतं बा, ऐकून घेऊनच्या तयार ना अशी जाता. मी पण एक प्रीती आटे, स्वार्थी मनुष्यां गेले तांक प्रीत असं ना. ताक कल म्हणटा ती ताकी नाव असत ऑपॉर्च्युनिस्ट. हय ऑपॉर्च्युनिस्ट म्हणतात इंग्लिशान. आपणाक स्वार्थ असेल त्यामुळे प्रीती करची, बाकी वेळा प्रीती ना. मी पण लिगटे अभिमान अंगी, मी पण आम्ही ती आमगल गर्व अंगा येऊन दिसता, गर्वाचे चिलखत माझ्या अंगी चिकटले तशी. मी पण विकल्प उठे म्हणारी सगळ्यांना हाणतो आम्ही विकल्पच पळयतात. कोणेकले सहज म्हणून वागले असं अयो ती मुद्दाम केलकी कल्या अशी. मी पण कलह सुटे, मी पण समूह फुटे ऐक्यतेचा म्हणाकले समूहांतुल्या परस्परांगेल ऐक्यता विध्वंस जाता. आम्ही एकच असती हा भ्रम ना जाता. अशी रीतीने जीवनात खंयचे क्षेत्रांत मी पण कोणा काही सहन जायना. मी पण कोणाशीही नस आहे ते भगवंती कैसे निस आहे, भगवंतीतलं पुरुषोत्तम तर ताक मी पण नाका लागी. आम्ही भगवंतांत एक जांच म्हळ्यार तुमकां सांगता मग आता मीठ सोल्युबल असं उदकांत, त्या मीठ शुद्ध जाता. साखर उदकांत सोल्युबल उदक गोड करता जाल्यार आम्ही आम्ही खंयच्यांत वच्चस तांतू खंयची करगता हें घेवंक ना. आता पळया तुम्ही च्या केलो, च्या कल घालता ती च्या पालो, कोण दालचीन घालता, कोण मसाला घालता, होय की नाही. ताजे फ्लेवर मात्र ते च्या येता उकळेल उदकांत घालता जाल्यार पित्त ना. च्या पाल्या सकट पिंच्या जातवे तशी जायना, गाळ घेवंका लागता. तरी ताच जर ते च्याचे तलफ असता न्ही ती मिटता, ताजे हे अर्क येता ताजो. तशी आमगेल अर्क मात्र बुडतात. मी पण असणे आमगेल जे हे आस त्या सगळी ह्या बाजूकच वरता आणि बर का ना जाल्यार तांकां थंय शिरकावच ना. थंय गाळले दवरल्या, त्या गाळल्यान थंय मी पण शिरकाव ना. परब्रह्माने ते पुरुषोत्तमाने त्या परमेश्वराने एक गाळणे कोण दवरल्या, जाळी दवरल्या. त्या जाळीन थंय आमकां भितर शिरकावची ना. मी पण ना मन ना कल्ले ना उघड नागड जाऊन येते तरी मात्र शिरकाव असत. आणि कल्ल्याक तस जावचे इट इज सोल्युबल. परब्रह्म हे अशें आसत तांकां विरगळचे सामका. ते जर फॉरेन बॉडी घट्टी असत ती विरगळनाची. लाकडाक उदकांत उडयल्यार तो विरगळत वेळ जायना. पण थेंब उदका थेंबुटा सागरी बुडाला, बुडता सागरची झाला, गंगे सरिते संगम झाला तत्क्षणी तशी तत्क्षणी जाता. आत्ता प्रश्न कल येता मी पण कोणासीच नसा आहे, ते भगवंती कैसे निसा आहे म्हणून मी पण सांडून राहे तोच समाधानी. मी पण कैसे त्यागावे, ब्रह्म कैसे अनुभवावे, समाधान कैसे पावावे कोणा प्रकारे. मी पण त्यागोनी जाणोनी त्यागावे, ब्रह्म होऊन अनुभवावे, समाधान ते पावावे निसंगपणे. निसंग म्हळ्यार कल्ल्याक तुवें आसक्ती दवरची ना. म्हाका हेंची जायी म्हाका तेंची जायी अशी ना. कल्ले मेळटा तांतू समाधान. आमकां आवडचे तें मेळका न्ही, आमकां जें मेळ्ळां तांतू आमी आवड निर्माण करची आणि समाधानान रावचें. आमगेल गरजेचें आसून परमेश्वरान आमकां दिल्ल्या हें मान्नो न्हू, ताजो उपयोग करून घेवचो कशी जाता तशी. ताका निसंगपण म्हणटात, खंय शिरकूच ना. आणि
त्या मी पण जाणून त्यागावे मी पण मला कशी निर्माण झाले आम शत्रू खंच्या मारचेस बा तरी तो शत्रू गले गुण दुर्गुण त्या झोखाती शत्रू गल सुरे कल प्लस पॉइंट्स असतात ती जे आमक सहज मारू शकता आता वाल यशिलो श्रीरामान ताक झाडा मागशीच्यान कल्ल्या मारले कोणे ताका युद्धाक ललकारी दिल्ली नाही की अर्ध तागले पण ललकारी दितले अर्ध स्ट्रेंथ त्या वालीक वतात तसलं बर आशिल्ल्याक मुखार मुखार लढच्याक वच्ची कशी म्हणून रामान सुद्धा हे ओळखले पुरुषोत्तम राम तो तामने झाडा आडकन ताक मारले होय की नाही तशी आम्ही मी पण जाणून त्यागावे मी जे कल्ले फॉलीज असं ती ताजे प्लस पॉइंट्स कल्ले ताजे स्ट्रॉंग पॉइंट्स कल्ले रावण आल्यागी इतली शस्त्र आशिल्ली त्या अगस्ती मुनीने थंय कोणाकी हेराक पेटोवन ताका शस्त्रांची पुराई कशी ती केल्ल्या ती सगळं शिकून आयले खंय तो आणि अगस्तीक शिकयले आणि अगस्तीने त्या शस्त्रांक मारूंक जायशी एक कॉमन शस्त्र म्हणून कोदंड तयार केले रामा खातीर तर मागीर तांकां मुखावेल कळटाले की त्या वेळार राम नाशिल सुद्दां जाल्यार अगस्तीन ते तांचे खातीर कोंद बदलले आणि मनांत तेन्ना पळय ते कोदंड श्रीरामाक अर्पण केले आणि हें घेवन तूं लढच्या वच सांगले कळ्ळें असले नमुन्याचे हे आसता तरी मी पण जाणून त्या मी कशें स हें पयलीं जाणून घेवचें ही पहिली आमगेली साधना कळ्ळें कड्डेरी ब्रह्म होऊन अनुभवावे आमगे 3 प्रश्न केले आसा ती मी पण कैसे त्यागावे सोडची कशी ब्रह्म कैसे अनुभवावे जे सांगूक जायना कळनाची कोणे आमकां सांगना तांकां खंयचोय अनुभव सांगू जायना आनी ती ब्रह्माल अनुभव तरी कल्ले खंयचोय अनुभव सांगू जाय फक्त कळ जाता ते मनाक जाता हे आमकां कळटा ह्यो म्हाका कितले दुखी जालें गो अशें जालें कसलें सांगू जायना एक्झॅक्टली सांगू जायना पण ब्रह्म कशी पण ते अनुभवची कशी समाधान कैसे पावावे कोण्या प्रकारे कोण्या कल्ले दिले बा कल्ले वाईट वस्तू दिली समाधान कशी घेवची तांतू घेवच्या जायना ते कशी करचें त्यावेळी तांणी सांगले मी पण जाणून त्यागावे ब्रह्म होऊन अनुभवावे समाधान ते पावावे निसंगपणे आणि एक समाधान मी पणे वीण साधन करू जाणे तोच धन्य समाधान कळवे तरी हांगा मी तो ब्रह्मची जालो स्वतः साधन कोण करीला आता ऐसे मनी कल्पू जाता कल्पनाची उठे म्हणाली हा ब्रह्म जालो म्हणतात लोक ते हिमालयाचेर वचून आणि साधन करतात परत की कोणाला चपला पाय पड की तांकां कोप येता काशी वचून कासाक एक हे हा कोप सोडायलो म्हणे काच जायलो परत परत त्यांचे कोप सोडायला तू कळना सांगल्यार मुकपलं सोडायलो तो ताका मनात घेऊन येईल कारण मनात लग्न हांगा कशी मनच असना तर मन कशी उन्मन करचे हाजी खातीर ती साधन हाजी खातीर ब्रह्मी कल्पना न साहे तेची तेथे उभी राहे तयसी शोधून पाहे तोची साधन आखी कल्पन कशी आयल्या बा मस्त पण आमच्या मनात विचार येतात त्या कोण पळयल्या तुम्ही सुद्धा कोण पळयात मुखार वेळारी आम्ही ही साधन एक्झॅक्टली कशी करची ते पळयात नामस्मरण मला कशी करचें दुसऱ्यांक हेल्प करची मला कशी करचें आम्ही सान कशी जावचे थोड जावन बसल्या की सान कशी जावचे मी पण करगूंची कशी हाजे बद्दल एक्च्युअल साधने बद्दल आमी मुखार पंता उलोवया तर त्यावेळी हे जे असं की कल्पना कल्ले केले रे तेची तेथे उभी राहे तयेसी शोधून पाहे तोची साधू वय विचार निरनिराळे येवच्या लागले एक मगल एक प्रॅक्टिस हांव करता म्हळ्यार गप्परापचे विचार अंकच विचारचे कळ्ळें येवचें यो पळया आवाज सांगा पळय तू कशी येता म्हण यो येवन दाखय म्हाका म्हण की एकय विचार येना दुसरें हें की हे विचार मगल आई सांग तूं खंयच्यान आसा ती एम आय गिविंग टू मच इम्पॉर्टन्स हांव कल्याची तुलना करता की कल्ले आनी हांव कल्ले कोणाल्या थंय अवास्तव अपेक्षा करता की कल्ले अवाजवी अपेक्षा कल्ले हे सगळे तिन्नी इम्पॉर्टन्स कंपॅरिजन आणि हे कल्ले एक्सपेक्टेशन सगळे मी पण हांव ती दांडी ताजी बेलपत्री तशी आसता त्यांनी ती तांतूळ खंयच्यान आसा म्हूण म्हणलें की मगल मनाचे स्वास्थ्य हे पहिले मगल मनाची प्रसन्नता पहिली मगल मनाची अवस्था ताका सगळ्यांत जास्ती महत्व दिवंक
त्यांनी ती कसले केल तर केल ह्या विचारांक दाद दिवची ना ते येता ती वत्ता ती त्याला दुर्लक्ष केलं की ते वत्ता ती आकाशांत आभाळ येता वत्ता वार येईल की वत्ता आम्ही त्याला पळवून अरे खायशील रे तू म्हणून विचारलं ते चिकटून बसता त्या मी ते तशी कोर नये तर ही ऍक्च्युअल साधन कशी करची हे आता मी हे करूया मुखाल पंथाक पळवूया हा तर आता हांगा 54 थाई जाल्या ती श्लोक 74 असत आणि 20 असत तरी हाज खातीर आमगेल बरेपणा खातीर समर्थ इतले गोमटे कोण सांगता असत आमकां ते आम्ही सम करून हे करूया आणि सांगेले आ कल्याण करी राम राया कल्याण करी जनहित विवरी जनहित विवरी जनहित विवरी कल्याण करी राम राया तळमळ होतची आहे हे जन हाती धरी दयाळ कल्याण करी अपराधी जन चुकतची गेले ते समर्थांगल परीक्ष पडतात निवड प्रसंगांना कश करता म्हणून झाल्या आम्ही प्रत्येकान चुकतात तिथलं पण तर नापास जातात पण तांकां कळण बसता ते आमकां स्कुलांत नाव काढनात कितले पण नापास जातात मस्त स्कुलांत तशें आसता 2 पण नापास जाली ती स्कुलांत नांवां काडटात हांगा हे तशें करनात उलट आनी प्रोत्साहन दितात आनी पाययाक सान्न चेडो मुखार सरता पायया हात धरतना हांवचू तशी ते हात धरतात यो मा मुखार यो कांय चुक न्ही तुगेलें तशें जाता आमकां सुद्दां तशी जालेलें तू आतां सावरी तुझा तुची सावरी तुगल तू सावरून दे कठीण त्यावरी कठीण झाले आता न दिसे उरी दयाळा कल्याण करी कठीण जातस रे मग जानांक मग शिष्यांक ते कठीण जातस आता तरी कोविदाची नात असती कोठे जावे काय करावे आरंभिली बरी बॉम्ब मारतस सगळे लोक हांचे खातीर हांगा दय या तुका श्रीरामा तुका दय येना काय तांगेल कल्लेपणी करी तांगेल बरेपणा खातीर कले तरी करी आख्या आवरी तू सावर तांकां आणि आवरी तास म्हणे आम्ही केले पावलो दयेसी नाही सरी दयाळा कल्याण करी राम राया कल्याण करी जनहित विवरी जनहित विवरी जनहित विवरी कल्याण करी राम राया आणि हे आम्ही आता आईचे मर्म केले तरी 1 डे एट अ टाइम 1 मोमेंट एट अ टाइम कायम प्रेझेंट टेन्सान जगचे हाजी जिस्ट सांगता ते सार आमी मनान दवरली प्रेझेंट टेन्सांतूच जगचे आणि बिझी रावचे ह्या जे आळसांत वेळ घालोवची ना साधना 24 तास आमगे साधन असता सगळे जिथे कमी तिथे आम्ही सहज आम्ही लोकांक उपयोगा पडता लोकांना दोष शब्द बसना तांचले कितले गुण असत देवाने दिले आणि आमकां सुद्दां दोशच पळोवन तांची चिंतन बसना आमकां काउंट ब्लेसिंग्स काउंट अदर्स ब्लेसिंग आणि एक्सचेंज करात एकमेकाले बी एकमेकांक मदत करात एकामेकांक सहाय्य करून उभे धरून सुपंत तशी केल्यार हो रामराय सुद्दां आमकां हेल्प करतलो आता मी हांगा राबया आणि हे विवेचन पुष्प श्री रामागल्या चरणांत आमी अर्पण करूया समर्थांगल्या आणि त्या सगळं तुमच्यान बसल्यात म्हणून तुमकांय तुमच्या चरणांचेर हे अर्पण करता तांकां पावया ती आणि सगळ्यांनी मेळून आम्ही हे सगळं साध्य करून घेऊया साध्य जाता केल्याने होता है आधी केलेच पाहिजे नंदन्तु साधका सर्वे विनश्यन्तु विदूषका अवस्था शांभवी मेस्तु प्रसन्नोस्तु गुरुः सदा सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात् ओम शांति शांति शांति